वातावरणात झपाट्याने बदल होत आहे. महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये धुके पडण्यास सुरुवात होत आहे. बऱ्याचशा भागांमध्ये काल सकाळी धुके बघायला मिळालेले आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये पावसासाठी पोषक वातावरणसुद्धा निर्माण होत आहे. काही भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. मुख्यत्वे करून ढगाळ वातावरण ज्या भागामध्ये बघायला मिळत आहे तो म्हणजे महाराष्ट्राचा दक्षिणी भागामध्ये मित्रांनो ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, या सर्व भागामध्ये जागोजागी किंवा तुरळक भागामध्ये ठिकठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. तर पुढील 2 दिवसांमध्ये ह्या भागामध्ये तुरळक भागामध्ये हलक्या पावसाचा शिडकावासुद्धा होऊ शकतो. तर इतरत्र सर्वत्र मित्रांनो हवामान निरभ्र किंवा कोरडे झालेले आहे. उत्तरेकडील वारे महाराष्ट्रामध्ये येत आहे, कोरडे वारे महाराष्ट्रामध्ये येत आहे. पावसामध्ये उघडीप झालेली आहे व वातावरणामध्ये बदल होऊन तापमानात काही काही भागामध्ये वाढ बघायला मिळत आहे. उत्तरेकडून आलेल्या थंड वाऱ्यामुळे किंवा कोरडे वाऱ्यामुळे आपल्याला लवकरच महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण वाढणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये कडाक्याची थंडी आपल्याला पुढील काही दिवसात येत्या काही दिवसात बघायला मिळणार आहे. धन्यवाद मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला भेटूया शेकडोसोबत. तोपर्यंत नमस्कार.